वृत्ताचे दोन प्रकार पडतात, एक मात्रावृत्त आणि दुसरं अक्षरगण वृत्त. त्यातल्या मात्रावृत्तांमध्ये केवळ मात्रांची संख्या एकूण ओळीची ही एकसारखी असायला लागते, म्हणजे त्यातली अक्षरांची संख्या ही कमी जास्त असली तरी चालते. पण अक्षरगण वृत्तामध्ये नावाप्रमाणेच अक्षरांची संख्या ही ठरलेली असते, म्हणजेच काव्याच्या एखाद्या ओळीत किंवा एका चरणामध्ये एकूण अक्षर किती असतील ते निश्चित असतं. त्यामुळे कवीला जेव्हा काव्य रचना करायची असते तेव्हा मात्रा रचनेमध्ये किंवा मात्रा वृत्तामध्ये रचना करणं हे तुलनेने थोडंसं सोपं असतं, पण अक्षरगण वृत्तामध्ये रचना करणं हे थोडंसं अवघड काम असतं. कवीच्या दृष्टीने ते अवघड असलं तरी ते एकदा जमलं की वाचणाऱ्याला मात्र त्याची चाल ही निश्चित लावता येते किंवा एकसारखी चाल लावता येते, त्यामुळे अक्षरगण वृत्तामध्ये नादाचा आनंद जास्त घेता येतो. अक्षरगण वृत्तामध्ये काय केलं जातं तर तीन अक्षरांचा मिळून एक गट आहे असं समजलं जातं आणि त्या गटाचं एक वृत्त म्हणजे त्या वृत्ताप्रमाणे त्याचे प्रकार पाडले जातात. ते कसे असतात ते आपण बघूयात. ते लक्षात ठेवायला कधी कधी मुलांना खूप त्रास होतो किंवा कटकटीचं वाटतं, म्हणून ही एक सोपी युक्ती केलेली आहे. ही ओळ एकदा जर का मुलांनी लक्षात ठेवली तर सगळी म्हणजे आठही प्रकारचे गण लक्षात ठेवायला सोपे जातात. काय आहे ती ओळ? य मा ता राज भा न स ल गा. हे जर का लक्षात ठेवलं त्यातली प्रत्येक तीनचा गट जर का करत गेला तर आठही गण हे लक्षात राहतात. म्हणजे काय? पहिली तीन अक्षरं घ्यायची य मा ता. य मा ता, य हे लघु आहे, मा दीर्घ आहे, ता हे पण दीर्घ आहे, त्यामुळे लघु गुरु गुरु म्हणजे यमाता. त्याच्या पुढची तीन घ्यायची मा तारा. मा तारा हे तिन्ही दीर्घ आहेत त्यामुळे सगळे गुरु झाले. त्याच्या पुढची घेईन ताराज. ताराज मध्ये पहिले दोन दीर्घ आणि शेवटचा लघु आहे. ह्या प्रकारे य मा ता राज भ असं करत करत गेलं की आठही प्रकारच्या गणांची एकत्रित आपल्याला माहिती कळते, म्हणजे त्यातले लघु गुरुचा क्रम काय आहे हे लक्षात येतं आणि या एका ओळीतनं आठीच्या आठी गण लक्षात ठेवणं हे सोपं होतं. एखाद्या काव्याचे गण कसे पाडायचे हे एका उदाहरणाने बघूया. आपल्या सगळ्यांना माहिती असलेली काव्यपंक्ती रामदास रचित मनाच्या श्लोकामधली ही एक ओळ मी इथे घेतली. मना सज्जना भक्ती पंथेची जावे ही ती ओळ आहे. आता याचे गण पाडताना आपण तीन अक्षरांचा एक समूह करायचा असतो, म्हणजे इथे म ना स, सच्या इथे पहिला गण करायला लागेल. म्हणजेच याचा अर्थ शब्दाच्या अर्थाप्रमाणे याच्याकडे बघायचं नाही, अर्थ पूर्णपणे विसरायचा किंवा त्याच्याकडे लक्ष तात्पुरतं द्यायचं नाही, आणि शब्द कुठेही मूळ तुटत असला तरी आपण मात्र गण पाडताना तीनचा एक गट असंच करून गण तयार करायचे. त्यामुळे गण करण्यासाठी ते म ना स या तीनचा मिळून लघु दीर्घ दीर्घ असा मिळून एक गण झाला. लघु दीर्घ दीर्घ हा मिळून य माता म्हणजे य हा गण झाला. पुढेही पुन्हा ज ना भ इथे पुढचा गण करायचा. ती पंथे या तीन अक्षरांचा मिळून एक गण आणि ची जावे याचा मिळून एक गण. म्हणजे तीन तीन अक्षर ही एकत्र समजून अर्थाच्या दृष्टीने ती एकत्र असली किंवा नसली तरीही ती एक समजायची आणि त्याचा गण तयार करायचा. अर्थातच यती हा जिथे येईल प्रत्येकाचा त्याप्रमाणे, म्हणजे मधला विराम हा प्रत्येक वृत्ताप्रमाणे वेगळा येईल तो स्वतंत्र करायचा. इथे काय होतं? म हा उच्चाराला दीर्घ आहे त्यामुळे तो लघु झाला. ना च्या शेवटी आ आला म्हणून तो दीर्घ म्हणजे गुरु झाला. स हा प्रत्यक्षात लघु आहे पण पुढे ज हे त्याचा जोडाक्षर आल्यामुळे तो अलीकडचा दीर्घ झाला आणि या जोडाक्षराचा शेवटी येणारा स्वर हा अ म्हणजे ह्रस्व असल्यामुळे तो लघु झाला. ह्या प्रकारे लघु गुरु मांडून घेऊन तीन तीनच्या गटाप्रमाणे त्याची आपण विभागणी करणार. आता इथे लघु गुरु गुरु हे पुन्हा पुन्हा आल्यामुळे या चारही गणांमध्ये य हा एकच गण इथे परत परत आलाय. अशा पद्धतीने तीन अक्षरांचा एक गण असा करून त्याची विभागणी आणि लघु गुरुप्रमाणे त्याचा जो कुठला गण येत असेल त्याप्रमाणे खाली लिहून घेतलं की आपल्याला अक्षरगणवृत्त हे ओळखायला किंवा समजायला सोपं जाईल. अक्षरगणवृत्त ह्याच्याबद्दलची माहिती घेतल्यानंतर आता पहिलं एक वृत्त बघूयात. त्याचं नाव आहे भुजंग प्रयात. भुजंग प्रयात ह्याच्यामध्ये एकूण 12 अक्षर असतात आणि त्यातला यती म्हणजे विराम हा 6व्या अक्षरावर येतो.
एकूण 12 अक्षर असल्यामुळे 3-3 चे जर का गट पाडत गेलो तर 12 प्रमाणे एकूण 4 गट पडतात, म्हणजे पूर्ण 4 गटांचं असं हे वृत्त आहे. म्हणजे 3 चौक 12 अशा प्रकारची रचना याच्या प्रत्येक ओळीमध्ये येणार. आपण इथे जे वर उदाहरण लिहिलंय ते ही भजंग प्रयातच आहे, त्यामुळे बरोबर 4 गट पडले आणि चारही एकसारखे ह्रस्व दीर्घ असणारे असल्यामुळे य हा एकच गण त्याच्यामध्ये आहे. आता भुजंग प्रयातच आणखी एक उदाहरण आपण बघूया. भुजंग प्रयात हे एक अगदी प्रसिद्ध असं वृत्त आहे. आपण जर काय ऐकले असतील तर अनेक मराठी गजला किंवा अनेक संस्कृत स्तोत्र ही भुजंग प्रयात ह्याच वृत्तामधले असतात. सुरेश भटांच्या पुष्कळचा गजला ह्या वृत्तातल्या असल्यामुळे उदाहरण म्हणून आपण त्या मुलांना वाचायला नक्की देऊ शकू. कशी कोण जाणे अकस्मात लाट दुभंगून जाई तुलाही मलाही, कधी भेट होई आता राहवेना प्रवासी जराही तुलाही मलाही. हे भुजंग प्रयाताचं उदाहरण आहे. याच्यामध्ये य हा एकच गण 4 वेळेला येतो. म्हणजे बघा, पहिल्या ओळीमध्ये कशी कोण यातल्या 3चा गट केला तर कशी को इथे पहिला गट संपतो. याच्यामध्ये ह्रस्व दीर्घ दीर्घ म्हणजे लघु गुरु गुरु अशी रचना आहे. हीच रचना पूर्ण ओळीमध्ये तशीच्या तशी परत परत येते आणि चारही ओळींमध्ये य गण 4 वेळा अशीच रचना इथे दिसते. म्हणजे आपोआपच 12 अक्षरं ह्या भुजंग प्रयातमध्ये येतात आणि 6व्या अक्षरावर याच्यामध्ये यती येतो, म्हणजे मध्ये थोडंसं थांबायला लागतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की ह्रस्व दीर्घ दीर्घ ह्रस्व दीर्घ दीर्घ ह्रस्व दीर्घ दीर्घ अशीच रचना परत परत येते. त्यामुळे अशा प्रकारच्या काव्यपंक्तीचं वाचन करताना आपण मुलांनाही ह्रस्व आणि दीर्घ ह्याप्रमाणे उच्चार करायला शिकवावेत. म्हणजे पहिल्या ओळीमधला क आणि शी यातला क हा ह्रस्व आहे आणि शी हा दीर्घ आहे. कोणमधला को हा दीर्घ आहे आणि र मात्र ह्रस्व आहे. त्यामुळे कशी कोण जाणे यातला शी हा दीर्घ नीट उच्चारला पाहिजे. तसंच दुसऱ्या ओळीमध्ये दुभंगून यातला गला उकार असल्यामुळे तो दीर्घ आहे, त्याचाही उच्चार दीर्घ करायला पाहिजे. अशा पद्धतीने जर का वृत्तांचं वाचन हे ह्रस्व दीर्घ नीट करून केलं तर त्याला एक ठेका आहे, नाद आहे तो लक्षात येतो आणि त्या नादाप्रमाणे त्या लयीप्रमाणे ते वाचता येतं आणि त्याची गोडी मुलांना कळते आणि मग चुका होण्याचीही शक्यता त्या नादामुळे कमी होते. आणखी एक गोष्ट ह्याच्यामध्ये नीट पाहिली पाहिजे. कधी भेट होई आता राहवेना. आपण प्रत्यक्षात शब्द वापरतो तो आता, म्हणजे आ दीर्घ असणारा असा शब्द आहे, म्हणजे आत्ता या अर्थी. पण इथे मात्र कवींनी आता असा शब्द का वापरला, कारण ह्रस्व दीर्घाची जी मर्यादा आहे अक्षरगण वृत्तातली ती त्याला राखायची आहे. इथे जर का आता असा शब्द वापरला तर तो दीर्घ होईल आणि मग त्यातलं वृत्त मोडेल. त्यामुळे अनेक वेळेला कवितेत वृत्ताच्या सोयीसाठी शब्द दीर्घ असताना ह्रस्व किंवा ह्रस्व असताना दीर्घ थोडेसे करण्याची वृत्ती किंवा कवींनी सवलत घेतली आहे असं आपल्याला दिसेल. भुजंग प्रयातचं हे जे य य य य हा गण 4 वेळा येतो त्यामुळे त्याच्यामध्ये जो नाद तयार होतो त्यामुळे त्याला एक चाल लावता येते. त्यामुळे भुजंग प्रयात ओळखण्यासाठी ते म्हणण्याची एक पद्धत आपण मुलांना शिकवू शकतो. त्या चालीत मुलांना म्हणायला शिकूयात. कशी कोण जाणे अकस्मात लाट दुभंगून जाई तुलाही मलाही, कधी भेट होई आता राहवेना प्रवासी जराही तुलाही मलाही. या चालीमध्ये ह्या ओळी ऐकल्यानंतर तुम्हाला कशाची आठवण झाली? बरोबर, रामदास स्वामींनी रचलेल्या मनाच्या श्लोकांची ही चाल हीच आहे आणि ती ह्याच पद्धतीने म्हटले जातात. त्यामुळे चालीवरनं वृत्त शोधणं किंवा वृत्तावरनं चाल बसवणं या दोन्ही गोष्टी जर आपण मुलांना सांगू शकलो तर ह्यातली मजा मुलांना घेता येईल. आपण काय शिकलो? वृत्ताचे 2 प्रकार पडतात, अक्षरगण वृत्त आणि मात्रा वृत्त. अक्षरगण वृत्तात अक्षरांच्या संख्येला महत्त्व असते तर मात्रा वृत्तात मात्रांच्या संख्येला महत्त्व असते. अक्षरगण वृत्तात प्रत्येक चरणात अक्षरांची संख्या समान असते व त्यांचा
ह्रस्व दीर्घाचा म्हणजे लघुगुरूचा क्रमही सारखा असतो. कवितेच्या चालीवरून वृत्त ओळखता येते. अक्षरगणवृत्तात नादाचा आनंद मिळतो. भुजंगप्रयात हे अक्षरगणवृत्त आहे. गण य य य य. स्वाध्याय. खालील काव्यपंक्तीतील लगक्रम सांगा. मना सज्जना तू कडेनेच जावे, नहो ऊनी कोणा सही दुःख वावे. कुणी दुष्ट अंगास लावील हात, तरी दाखवावा भुजंग प्रयात. भुजंग प्रयात वृत्तातील रचनेची तुम्हाला माहीत असलेली कोणतीही दोन उदाहरणे सांगा.